बाळ सगुणाबाई गंगाधर शास्त्री जांभेकर यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उंबुर्ले या गावात 6 जानेवारी 1812 रोजी झाला. दर्पण या मराठीतील पहिल्या वृत्तपत्राची सुरुवात त्यांनी 6 जानेवारीलाच केल्याने या दिवशी महाराष्ट्रात पत्रकार दिन साजरा केला जातो. अगदी लहान वयातच त्यांनी विविध ग्रंथांचे वाचन केले, त्यामुळे त्यांच्या शिक्षकांनी त्यांना बालबृहस्पती हे टोपण नाव दिले. वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी श्री बापू छत्रे यांच्या आग्रहास्तव त्यांच्याच जागी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सेक्रेटरी पदासाठी जांभेकरांनी अर्ज केला. 1830 साली त्यांनी डेप्युटी सेक्रेटरी म्हणून कार्यभार स्वीकारला व पुढे 1832 मध्ये ते या संस्थेचे सेक्रेटरी झाले. श्री जर्व्हिस आणि बापू छत्रे यांच्या कारकिर्दीत सोसायटीने विविध इंग्रजी ग्रंथांचा मराठी अनुवाद करण्याचा धडाका लावला होता. हाच वारसा बाळशास्त्री जांभेकर यांनी सुद्धा सक्षमरित्या पुढे चालवला. ट्रिटीज ऑन ऑब्जेक्ट्स आणि ॲडव्हेंचर्स अँड प्लेजर्स ऑफ नॉलेज या इंग्रजी ग्रंथांचे त्यांनी मराठीत भाषांतर केले. या कार्यात असतानाच त्यांनी एल्फिन्स्टन यांच्याकडे बंगाली वृत्तपत्रांच्या धर्तीवर महाराष्ट्रातही वृत्तपत्र चालू करण्याचा मनोदय व्यक्त केला. रिटायर्ड गव्हर्नर एल्फिन्स्टन यांनी त्यास शक्य ती मदत करण्याचे आश्वासन दिले. 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण या पहिल्या मराठी वृत्तपत्राची प्रत प्रकाशित झाली. सुरुवातीला पाक्षिक असणारे हे वृत्तपत्र नंतर साप्ताहिक झाले. हे वृत्तपत्र द्वैभाषिक होते. यातील इंग्रजी स्तंभ श्री बाळशास्त्री जांभेकर स्वतः घेत असत, तर त्याचा स्वैर मराठी अनुवाद श्री भाऊ महाजन हे करीत असत. 1827 मध्ये माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन मुंबई प्रांताचा गव्हर्नर या पदावरून सेवानिवृत्त झाला. त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ एल्फिन्स्टन कॉलेज स्थापन करण्याचा ठराव त्याच वर्षी संमत करण्यात आला. पुढे 1835 मध्ये एल्फिन्स्टन कॉलेज प्रत्यक्षात अस्तित्वात आले. या कॉलेजच्या सहाय्यक प्राध्यापकपदी नेमणूक होणारे पहिले भारतीय श्री बाळशास्त्री जांभेकर हेच होते. बीजगणित व ग्रहगणित या विषयांचे अध्यापन त्यांनी केले. या कॉलेजमध्ये श्री दादाभाई नवरोजी, श्री विश्वनाथ नारायण मंडलिक आणि डॉक्टर भाऊदाजी लाड हे बाळशास्त्री जांभेकरांचे शिष्य झाले. 26 जून 1840 मध्ये दर्पणचा शेवटचा अग्रलेख लास्ट फेअरवेल प्रकाशित झाला. पुढे या वृत्तपत्राचे विलिनीकरण लिमिटेड सर्व्हिस गॅझेट अँड लिटररी क्रॉनिकल यामध्ये करण्यात आले. लोकांमध्ये विज्ञानाची चिकित्सा निर्माण व्हावी यासाठी भाऊ महाजन यांच्या सोबतीने त्यांनी मराठीतील पहिले मासिक दिग्दर्शन सुरू केले. याच वर्षी इंग्रजी शासनाने त्यांना जस्टिस ऑफ द पीस ही पदवी बहाल केली. किरकोळ फौजदारी व दिवाणी प्रकरणांची मध्यस्थी करण्याचा अधिकार त्याद्वारे त्यांना प्राप्त झाला. 1845 हे वर्ष श्री बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर यांच्या कारकिर्दीतील दैदिप्यमान वर्ष मानावे लागेल. या वर्षी श्री जांभेकरांनी बॉम्बे नेटिव्ह जनरल लायब्ररीची सुरुवात केली. ते कुलाबा वेधशाळेचे पहिले मराठी संचालक म्हणूनही रुजू झाले. त्यांनी सुचवलेल्या अध्यापक वर्गाचे ते पहिले संचालक झाले. इंग्रजी शासनाने त्यांना मुंबई प्रांतातील मराठी शाळांचे निरीक्षक म्हणूनही नेमले. श्री जांभेकर यांची शिलालेख व ताम्रपटावरील अभ्यासपूर्ण संशोधने रॉयल एशियाटिक सोसायटीनेही प्रकाशित केली. आपल्या विद्वत्तेला न्याय देत श्री जांभेकर यांनी विपुल प्रमाणात साहित्य निर्मिती केली. डिफरन्शियल कॅल्क्युलसवरील शून्यलब्धी हे त्यांचे पुस्तक मराठीतील पहिलेच छापील पुस्तक ठरते. तसेच ज्ञानेश्वरीचे सर्व पाठभेदांसह संपादन त्यांनी केले. ज्ञानेश्वरीची ही पहिली छापील प्रत होय. बालपणापासूनच शिक्षणाची विशेष रुची असलेल्या बाळशास्त्रींनी मराठी पाठ्यपुस्तकांचाही पायंडा घातला. त्यांनी बाल व्याकरण आणि भूगोलाच्या पाठ्यपुस्तकांची निर्मिती केली. 1818ला पेशवाईचा अंत झाला आणि इंग्रजी सत्तेने महाराष्ट्रात पारवण्यास सुरुवात केली. या संक्रमण काळाचे श्री बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर हे साक्षीदार होते. त्यांनी या विषयावर अत्यंत सखोल विवेचन केले. हिंदुस्थानातील इंग्रजांच्या राज्याचा इतिहास आणि इंग्लंड देशाची बखर हे साहित्य त्यावर प्रकाश टाकते. श्री बाळशास्त्री जांभेकर यांच्या आयुष्यातील अतिशय रोमहर्षक प्रकरण म्हणजे श्रीपत शेषाद्रीचे मिशनऱ्यांकडून होऊ घातलेल्या धर्मांतराला त्यांनी केलेला यशस्वी विरोध होय. गोविंद शेषाद्री यांची 2 मुले नारायण व श्रीपती रेव्हरंड नेस्बिटकडे शिकायला होते. पैकी नारायणाने ख्रिस्ती धर्म स्वीकारला. श्रीपतीही तीच वाट धरेल अशी रास्त शंका वाटल्याने बाळशास्त्रींनी गोविंदरावांना पुढे घालून बॉम्बे सुप्रीम कोर्टाकडून श्रीपतीचा ताबा परत मिळवला. जस्टिस पेरी
यांनी हा निवाडा दिला. 57 दिवस पादऱ्याकडे वास्तव केलेल्या श्रीपतीला कर्मठांनी मांस, मदिरा व यवनासोबत भोजन या कारणासाठी धर्मभ्रष्ट ठरवले. जांभेकरांनी हिंदू धर्मात शुद्धीकरणाची मुभा आहे हे सप्रमाण सिद्ध केले आणि काशीच्या शंकराचार्याकडून श्रीपतीचे शुद्धीकरण करून घेतले. या कार्यात त्यांना मोरशास्त्री साठे, जगन्नाथ शंकरशेठ आणि त्र्यंबक शाळीग्राम यांनी मदत केली. मात्र या प्रकरणामुळे समाजात दुही निर्माण होण्याची चिन्हे दिसू लागल्याने बाळशास्त्री जांभेकरांनी कर्मठांपुढे गुडघे टेकले आणि प्रायश्चित्त घेतले. आता आपण बाळशास्त्री जांभेकर या थोर समाज सुधारकांची विविध विषयांवरील मते जाणून घेऊयात. इंग्रजी शिक्षण हे ग्लानी आलेल्या समाजासाठी अत्यावश्यक आहे असे त्यांचे स्पष्ट मत होते. इंग्रजी शिक्षणामुळे अनेक बुरसटलेल्या विचारांना तिलांजली मिळेल यावर त्यांचा विश्वास होता. हिंदू धर्मातील स्त्रियांवरील अन्यायाची त्यांना प्रचंड चीड होती. बालविवाह, केशवपनासारख्या अमानवी प्रथांचा त्यांनी आपल्या लेखनातून खरपूस समाचार घेतला. जांभेकरांनी विधवा पुनर्विवाहाचा विषय पोटतिडकीने मांडला. अगदी बालपणापासूनच शिक्षक असणाऱ्या बालशास्त्रींना शिक्षक म्हणजे ऋषीवंशज वाटत असत. शिक्षकांनी त्यांची गुणवत्ता व दर्जा सातत्याने टिकवला पाहिजे यासाठी त्यांनी इंग्रजी शासनाकडे अध्यापक वर्ग म्हणजेच आजचे जे D.Ed. B.Ed. कॉलेजेस आहेत त्याची मागणी केली. इंग्रजी शासनाने ही मागणी नुसतीच मान्य न करता या वर्गाच्या संचालकपदी सुद्धा जांभेकरांची नेमणूक केली. 1833च्या सनदेनुसार भारतीयांना सनदी सेवांमध्ये प्रवेश मिळण्याची संधी उपलब्ध करण्यात आली होती. मात्र कोर्ट ऑफ डायरेक्टरच्या विरोधामुळे तिची अंमलबजावणी मात्र बारगळलेली होती. भारतीय कार्यकुशल, प्रामाणिक आणि जबाबदार प्रशासन देऊ शकतात असे श्री जांभेकर यांनी ठामपणे मांडले. मात्र प्रशासनातील भारतीयांची होणारी अवहेलना व त्यांचा नगण्य सहभाग याबद्दल त्यांना कायमच खेद राहिला. 1813च्या सनदेनुसार ख्रिस्ती मिशनऱ्यांना धर्मप्रसार करण्याची मुभा मिळाली होती. मिशनऱ्यांच्या शैक्षणिक कार्याबद्दल त्यांचे कौतुकच, मात्र त्या आड होणाऱ्या धर्मांतरास त्यांनी कडाडून विरोध केला. नाना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या धर्मांतराचा प्रयत्न जांभेकरांनीच हाणून पाडला. अशा या थोर समाजसुधारक विचारवंताचा अंत 17 मे 1846 रोजी वनवेश्वरला शिलालेखाचा अभ्यास करण्यास गेले असता तापाने झाला. आपल्या केवळ 34 वर्षांच्या आयुष्यात त्यांनी आधुनिक महाराष्ट्राची पायाभरणी केली असे म्हटल्यास वावगे ठरू नये. श्री बाळशास्त्री जांभेकरांना विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.